स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या बाबाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे इट्स माय स्टाईल। मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, एकदम कडक झालेला आहे थंबनेल पण। आणि या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की अशा प्रकारचा भीम जयंतीचा आयडी कार्ड डिझाइन कसं बनवायचं ते आपल्या मोबाईल फोनमध्ये PixelLab आणि अजून एक दुसरा ॲप यूज करणार आहे हे फोटो बनवण्यासाठी। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा। चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक करा। मित्रांनो, फोटो बनवण्यासाठी आयडी कार्ड बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते मटेरियल मी तुम्हाला झिप फाईल थ्रू दिलेला आहे। त्या झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे मला नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेल। आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय तेही कमेंट करा। व्हिडिओ एडिटिंग किंवा फोटो एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर किंवा तुम्हाला अडचण असेल तर मित्रांनो, तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीला मेसेज करून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करू शकता। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओ स्टार्ट करूया। व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, या व्हिडिओला कमीत कमी 50 लाईक कंप्लीट करा। मी फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला PLP फाईल आणि पूर्ण मटेरियल देणार आहे। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया।